नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. अर्पित आणि प्रिया यांचे आज लग्न झाले होते. हे दोघे कॉलेजमध्ये सोबत शिकायचे. तिथे त्यांची मैत्री झाली आणि नंतर या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. दोघांची जातही एकच होती, त्यामुळे घरच्यांचाही लग्नाला काही विरोध नव्हता. दोघांचंही एकमेकावर जीवापाड प्रेम होते आणि आज त्यांच्या प्रेमाला पूर्णत्व भेटलं होतं. लग्न करून ते त्यांच्या नवीन घरात शिफ्ट झाले. सुरुवातीचे काही महिने खूप छान गेले. दोघं एकमेकांना खूप जीव लावायचे आणि एकमेकांची खूप काळजी घ्यायचे. परंतु काही दिवसानंतर अर्पितला प्रियावर संशय येऊ लागला. तिचं बाहेर कुठेतरी अफेअर सुरू आहे. त्याबद्दल त्याने 2-3 वेळा प्रियाकडे विचारणा केल्यावर तिचा राग अनावर झाला आणि त्यांचे वाद होऊ लागले. हे वाद नेहमीच विकोपाला जात होते आणि रागाच्या भरात अर्पित बऱ्याचदा प्रियावर हात उचलायचा. परंतु या सर्व गोष्टींना फुल स्टॉप लागला तो त्यांच्या एका गोंडस बाळामुळे. हो, काही महिन्यात समजले की प्रिया प्रेग्नेंट होती. मग राहुल सगळा राग विसरून प्रियाला परत तेवढा जीव लावू लागला आणि काही महिन्यांनी प्रियानी एका गोंडस मुलाला जन्म दिला. आता त्यांचा संसार आधीसारखाच सुखात सुरू होता. त्यांचा मुलगा बघता बघता सुमारे 3.5 वर्षाचा झाला होता. परंतु अर्पित आणि प्रियाचा भूतकाळ त्यांचा पाठलाग सोडायला तयार नव्हता. ज्या व्यक्तीमुळे अर्पित प्रियावर संशय घ्यायचा तो व्यक्ती प्रियाच्या आयुष्यात पुन्हा आला होता आणि अर्पितला ते अजिबात आवडत नव्हतं. त्यामुळे हळूहळू त्यांची कुरकुर परत त्या विषयावरून सुरू होऊ लागली आणि त्याचे रूपांतर रोज वादांमध्ये होऊ लागले. परंतु आता घरामध्ये एक लहान मुलगा आहे म्हटल्यावर ते दोघं थोडंसं आवर्त घेत होते आणि ते जास्त भांडण करत नव्हते. असेच दिवसांमागून दिवस लोटत होते. एके दिवशी अर्पित प्रियाला सरप्राईज द्यायचं म्हणून घरी लवकर आला. परंतु त्याने पाहिले की ज्या व्यक्तीमुळे त्या दोघांचे भांडण होत होते तो व्यक्ती त्याच्या घरामध्ये होता. आता अर्पितचा राग पूर्णपणे अनावर झाला आणि त्याने लाथाबुक्क्याने त्या व्यक्तीला मारायला सुरुवात केली आणि त्याला घरातून काढून टाकले. मग त्याचे आणि प्रियाचे कडाक्याचे भांडण सुरू झाले. वाद इतका विकोपाला गेला की अर्पितने विचारही न करता त्याच्या हातामध्ये असलेला फ्लॉवर वाज सरळ प्रियाच्या डोक्यात मारला आणि ती जागीच कोसळली. जोपर्यंत अर्पित आपल्या रागातून भानावर आला होता तोपर्यंत खूप उशीर झाला होता. प्रियाने या जगाचा कायमचा निरोप घेतला होता. आता काय करावे अर्पितला काहीही समजत नव्हते. परंतु त्याला माहीत होते ही गोष्ट जर पोलिसात गेली तर त्याला जेल किंवा फाशी नक्की होणार. त्यामुळे त्याने एक दुसरा मार्ग निवडला. त्याचं घर कोकणात होतं आणि अशा ठिकाणी होतं जिथून वस्ती थोडी दूर होती. त्यामुळे त्याने त्याच्या घराजवळ असलेल्या एका मोठ्या झाडाखाली प्रियाचा मृतदेह पुरून टाकला आणि पोलिसात जाऊन तक्रार केली की माझी बायको बेपत्ता झाली आहे. मला असाही संशय आहे की तिचं एका व्यक्तीबरोबर अफेअर होतं आणि ती त्याच्यासोबत पळून गेली आहे. पोलिसांनी लगेच शोधाशोध सुरू केली, परंतु त्यांना प्रिया सापडत नव्हती. असेच 2-3 दिवस लोटले गेले. अर्पित आता त्याच्या मुलाची खूप काळजी घेत होता. जेवण वगैरे सगळं तोच त्याला देत होता. जवळपास 4 दिवसानंतर अर्पितने त्याच्या मुलाला विचारले, बाळा, तुला नक्कीच हा प्रश्न पडला असेल ना की तुझी आई 4 दिवसापासून कुठे येते? त्यावर तो म्हणाला, नाही, खरं तर मीच तुम्हाला विचारणार होतो. मागच्या 4 दिवसापासून आई सतत तुमच्या मानेवर का बसलेली असते? कथा आवडल्यास लाईक करा. कथा कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. धन्यवाद.